आणि आज दीपालीने बनवल्यानं घावणेच आहेत ना, नाही तर आंबोळे असायचे. काय खाणार? तू कुठे खाणार? ब्लूबेरी ऐकत ना. मिनीच्या स्टॉलवर यंग जनरेशनची लय गर्दी असता, सर्व यंग जनरेशन असतात. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर भावीजी आपण लवकर उठले, आंघोळ पांघोळ करून रेडी झाल्यात आणि आमच्या सगळ्यांची आंघोळ झाली आणि दीपाली आमच्यासाठी बनवता नाश्ता. तर बघूया दीपाली काय बनवता आमच्यासाठी नाश्ता. लेट्स गो. तर काय बनवता दीपाली नाश्ता आमच्यासाठी? अरे आज घावणे. तर आमच्याकडे सुट्टी असता तेव्हा दीपाली घावणे किंवा आंबोळे बनवता आणि आज दीपालीने बनवल्यानं घावणेच आहेत ना, नाही तर आंबोळे असायचे. तर घावणे बनवल्यानं दीपालीने. तर आता आम्ही जाऊचं आणि रस बनवल्याना चांगलो नारळाचो. मग काय चाय तू शॉर्टकट मारलं वाटतं. चला ठीक आहे, चाय झाली की नाही? तर आता आम्ही जातो नाश्ता करू. मीठ बीठ घातला ना बरोबर, काय नाही देशील आमका. तर आता आम्ही जातो नाश्ता करू. लेट्स गो. काय खाय जाऊचा की काय? लेट्स गो. हा चष्मा आज भावीचो चष्मा पण भेटणारा. तर आम्ही स्टेशन का जाणार आहोत लेन्स कार्ड मध्ये चष्मा आणू भावीचो. तर आमचो लास्ट पर्यंत व्हिडिओ बघत राहा. हे खावा, भरपूर खावा. हाँ कल सुबह पनवेल निकलना है, जल्दी ज्या जगा आला. आणि हे सर्व आम्ही दिवाळी आमची संपली, काल तुळशीची लग्न झाली आणि आज मी हे सर्व काढून टाकलंय, फक्त या जागाक लावचा राहुला. तर हे दीपाली गरमागरम माका घावणे काढून देता आणि मी हयच ओट्यावरच खाते गरमागरम. खरंच लय भारी लागतात. मी काय नाही आपले 4-5 खाय नागता मस्तपैकी. 4-5 ना 10 तरी खातात. 4-5 काय सांगू जा नसता जास्त खाते म्हणून नजर लागत माका. तर नाश्ता करते मी आधी पहिलो. झाला की नाही जेवण? सार झाला की नाही माझा? शनिवार हा, मग काय आज पिठी. अरे बाप, हा चालात पिठी पण चालात आमका आवडत. लाल माठाची भाजी आहे. हा येतो. सापशिडी कोण जिंकला? ओके मस्त फोडणी दिल्या ना झणझणीत दीपाले, एक नंबर. चल लवकर कर, आम्ही जाऊया. हे तुम्ही जा. तुम्ही हे काय खाता? खोबरा खातात की काय? काय गावातून नारळ नाही लिहिले आले होते संपले ते. काय झालं? जेवत नाही तास मासे हवे. आज शनिवार मासे रविवारी खायचे मासे. मस्तपैकी पिठी बनवल्या ना, बघ ना एक नंबर पिठी झाली. आणि लाल माठ पिठी आणि लाल माठ कॉम्बिनेशन एक नंबरच आहे. मजा आहे. हिंका मासे हवे. रोज मासे खैसून आणू? हा खैसून आणू मासे रोज? जेवा उद्या मासे जेव पिठी आणि मस्तपैकी भाजी बनवलेला लाल माठ दीपाले, एक नंबर पिठी. म्हणजे आमचं आता पिठी भात खाऊन झालो, झोपून उठलो आणि आता आम्ही जातो फडके रोड का, कारण पण स्पेशल आहे आणि भावीजी आता खुशच असणार. कारण यामिनी खामकर तिचा स्टॉल असता केकाचो फडके रोडवर. तर तिने आमका स्पेशली बोलवलं ना स्वीट फॅमिली का, की तुम्ही आमच्या स्टॉलवरती केक खाऊ घ्यावा. आणि भावीजी यांची तर मजाच झाली. तर हे सर्व तिने आमका बोलवलं, हे सर्व तुमच्या प्रेमामुळे झाला. कारण तुम्ही जेवढे आमच्या व्हिडिओ का प्रेम करता त्या प्रेमामुळेच आमका लोक बोलवतात आता. तर आता यामिनी आणि आपल्या कोकणातलीच हा. तर आता केक खाऊसाठी आम्ही फडके रोडवर जातो. लेट्स गो. आता आम्ही डोंबोलीच्या फडके रोड का इलो आणि पुढे यामिनीचा स्टॉल हा. तर आता त्या स्टॉल जवळ जातो आम्ही. तर आता आम्ही यामिनीकडे इलो केक शॉप जवळ. तेव्हा आता झाली. हा तर आता आम्ही फायनली येऊन पोचलो आणि भावीजी आता लय खुश आहे. भावी तर लयच खुश झाला. कधी केक खाऊक मिळतं असं झाला ते का. काय लय प्रकारचे फ्लेवर आहेत. ह्यो खायचा मोठा ट्रफल चीज केक, मोका ट्रफल आणि ह्यो
ब्लूबेरी आणि हो नटेला खायचो ह्यो नटेला बाबू हटेला आणि हा ह्यो खायचो डिस्को 4 फ्लेवरचे केक आहेत आणि सर्व चीजचेच केक आहेत भावी तुका खायचो हो हा आणि सॅटर्डे संडे दोनच दिवस असतं ना हां संध्याकाळी 7 ते किती 7 ते 9 हा ह्या वेळेतच भेटतं संपेपर्यंत हां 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 कुठे बघता व्हिडिओ युट्यूबला का इंस्टाग्रामला तुमचं गाव मी मँगलोर तरी पण आमचे व्हिडिओ बघ हो मी इथे डोंबिवलीचा आहे ओके ओके गाव माझा मँगलोर हां हां अरे खूप भारी वाटला खूप भारी आहे जे लँग्वेज येते खूपच कॉमेडी हां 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 म्हणजे मँगलोरवाले पण आमचे व्हिडिओ बघतात म्हणजे मालवणी भाषेत एवढे आमचे ताकद आहे खरंच भारी वाटला तुमका भेटून आणि हे ते भावीचे आमचे अरे टाळ चिपळे हां हां थँक्यू ओके असेच व्हिडिओ बघत राहा आमचे हो तुम्हाला खूप सपोर्ट करतो ओके थँक्यू सो मच हां हां फोटो काढू हां तर यामिनच्या स्टॉलवर इलो आम्ही यामिनीचा स्टॉल हा आणि हय आमका आमचे सबस्क्रायबर पण भेटले आणि ते पण मँगलोरचे खरंच लय भारी वाटला म्हणजे लय मस्तच झाला ह्या आणि आता आम्ही केक खातो यामिनीकडे चीज केक खुश हे आता तयारच असता कधी खाऊ का काय खाणार नटेला तू कुठे खाणार ब्लूबेरी ब्लूबेरी ऐकत ना मोठ्याने बोलजी या ब्लूबेरी आणि तू नटेला ह्याचा तर फिक्सच आहे नटेला कसं लागता हा हेका तर यम्मीच लागणार हेका नुसतं खाऊचाच असता जिया कसा लागता जिया आमचं सांग कसा चांगला लागला हा दीपाली तुका खायचो आता दीपाली एक आवडला खायचो घेताय मोका ट्रपल हे बरोबर मौकावर चौका मारला तू मौका ट्रपल मोठावाला बघून घेतलाय ना दीपाली मौका ट्रपल दीपाली तो लयच मोठा हा केक चॉकलेट हा वाटतं फायनली आमची कोकण कन्या रसिका बागवे आमका भेटली फायनली डोंबलवन पहिल्यांदा हा हा कधीपासून बोलतोय पण आज भेट झाली आणि 2 दिवसापूर्वीच आमची फोनवर बोलणं चालू होतं आणि आज फायनली आम्ही भेटलो आणि त्या पण हयस केक शॉपवर ते पण अचानक बाहेर योग्य यामिनीच्या केक शॉपच्या सर्व कोकण जमा झाला तुझं गाव खायचं माझा आचरा आचरा हा हा आणि आजोळ माझं बांधे उडे काय खाऊन आता होता मी संपूर्ण काय काय एका दीपालीन घेतलेला मौका पे चौका तो तुम्ही मारला चौका दीपालीन चौका मारल्या ह्या लोकांना खूप खूप छान बनवतात दादा पार्टी आहे तर अजून एक सबस्क्रायबर यामिनीच्या स्टॉलवर आमका भेटले हईल होते काय नाव मेघा जाधव फॅमिली म्हणून आहे हा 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 त्यांचं पण युट्यूब चॅनल आहे खय बघतास आमचे युट्यूब का बनवते आणि ही पण मस्त बोलते पप्पा आले मच्छी मार्केट डोंबोली फेमस केली यांच्यामुळे थँक्यू भारी वाटलं बघून आणि गाव कुठलं तुमचं आमचं रत्नागिरीचे ओके थँक्यू असेच बघा आमचे व्हिडिओ हो थँक्यू बाय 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 हा हा बाय या परत आमच्याकडे हो हो यामिनीच्या स्टॉलवर यंग जनरेशनची लय गर्दी असतात सर्व यंग जनरेशन असतात आणि चिल्लर पार्टी पण लय असतात टाय चिपळे तर आमचे असतातच असतं केक म्हटल्यानंतर चला जाऊया ना झाला ना खावा लवकर तर आता आम्ही या एका दिवसात तर आता आम्ही केक खाल्लो आणि आता भावीचं चष्मो घेऊसाठी जातो बघूया भेटतं का कारण टायमिंग 6 वाजेपर्यंतच होतो आणि आता वाजलेत 8 तर बघूया भेटता का भावीचं चष्मो चला लेन्स कार्ड मध्ये जाऊचा चला आम्ही इलो आता लेन्स कार्ड मध्ये भावीचा चष्मा घेऊ
बंद झाला की काय कोण दिसत नाही कमी आहे असाच होता. तुम्ही लेट केलं सेव हे तो हवा आता तू झालो तुझं रेडी झालो आता काय आणि ते मोठ्यांचे आहेत ते तुझे आहेत काय आणि तुम्ही काय जेव केलास की काय हर्षद बघता हे नंबर सांग माझं 996721 ढॅन पहिला लावून बघणारा चष्मा भावीची खुशी बघ काय ती लहान बघ आधी होता काय बरोबर पॉकेट बिकेट भारी आहे पिंक कलरचा नाही काय पिंक कलरचा नाही असेल भावीचं मॅचिंग झालं असतं फायनल तुझं आता चेंज नाही बघूया वा एक नंबर भावी काय ऐकतलाय आता आता का हाता कला गावला दिवस लावल्यानंतर ठेवून दे भावी खय ठेवून देतात एकाच नाही कळत हा नंतर सगळं बसतात सर बाई हा भारी दिसता क्लिअर दिसता का एकदम एकदम क्लिअर आता झोपताना काढायचं लांबचा बघ हे किती आहात भावी भावी हे किती आहात हा दिसता दिसता नाही यार जवळ कॉटन किंग दिसता ना कॉटन हा हा दिसता दिसता ओके पास खायचं आवडलं तुका काळो आवडलं काय तो पिंक ऐकत ना इश्यू असेल तर स्टोर मध्ये व्हिजिट करा हा हा कुठल्या स्टोर कुठलाही ऑल इंडिया ऑल इंडिया शाबास आमची कुठेही शाखा आहे तुमची नाही शाखा आमचे नाही आमचे नाही दोनच इंस्टाग्राम आणि युट्यूब घाल ना पाडवू नको बाबा तर आता भावीचो आहे चष्मो झालेलो आता आणि 8 वाजले ना आता वाजले किती 8:30 8:30 वाजले बापरे आणि भूक लागली माका आणि दीपालीने काय बनवल्यान नाही आता त्या म्हणत असं हॉटेलात जाऊया ओटीपी इला ए थांब मी आता शूटिंग कट करतोय ओटीपी इलो हे आया 7275 7275 झाला ना ओके भूक लागली जातो आम्ही आता जेवण हो झालंय जाऊ शकता सर ओके ओके बाय हे घे तुझे बाकीचे काय चल लय आकडू नको आता बाय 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 कोणाच्या खांद्यावर हात ठेवला हात काय तुका काय बे हे वाटलं काय तुझं भाव वाटलं काय तर म्हणजे आता आम्ही योगिता यामिनी सॉरी गाय तर आता आम्ही यामिनी खामकरच्या स्टॉल वरती जाऊन केक खालो तो स्टॉल शनिवार रविवारी फडके रोड डोंबिवली का असता तुम्ही काही डोंबिवली का असता आणि एका खोकलो लागलो केक खाऊन तर खोको झाला खोको बियाक आमच्या खोकलो लागला केक जास्त झालो का तुका तर मंडळी आम्ही केक वगैरे खाऊन येलो तुम्ही जर डोंबिवली गेलास तर नक्की फडके रोड का जावा पण शनिवार रविवारीच असतात त्याचो स्टॉल तर नक्की केक खावा चीज केक लय भारी असतात 7 ते 9 पर्यंत असतात तर नक्की भेट द्यावा आणि आम्ही आता व्हिडिओचा एंड करतो आमचा जेवचा पण आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असाच ठेवा भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का तोपर्यंत बाय जय महाराष्ट्र